नमस्कार, मी स्नेहा। दिवाळीच्या रोषणाईमध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि सगळीकडे कसा लाईटीचा उजेड आणि फराळाचा सुटलेला खमंग वास। त्यातला दिवाळीचा पहिला फराळ म्हणजे सगळ्यात पहिला फराळ म्हटला की करंजी। आणि करंजी म्हटली की ती दोन प्रकारची असते, एक रव्याची असते आणि एक बेसनच्या पिठाची। ही आमच्या मालवण साईडला खास बेसनच्या पिठाची करंजी करतात, ती पण गूळ टाकून। तुमचा साखरेचा वापर अजिबात नाही। चला पाहूया करंजाचं साहित्य। आपण 1 किलोच्या करंजासाठी साहित्य घेतलंय। मी 1 किलो मैदा घेतलाय आणि त्याच्यासाठी मी हे चवीपुरता मीठ घेतलंय। हे आपण करंजांच्या बॉर्डरनी लावणार पाणी। एका काडीला मी कापसाचा बोळा लावलाय, तुम्ही दूधही लावू शकता। त्याच्यानंतर हे मी सारण केलं होतं, ताजं सारण आहे, मस्तपैकी करून ठेवलंय। आणि तळण्याकरता तेल। सारणाची रेसिपी मी तुम्हाला दाखवली होती, ती एकदा तुम्ही पुन्हा बघा। चण्याची डाळ अर्धा किलो थोडीशी भाजून त्याचं हे असं बेसन करून घेतलेलं आहे। त्याला हे पाव किलो मी सुकं खोबरं घेतलंय, असं बारीक किसून घेतलेलं आहे। अर्धा किलो गूळ घेतलाय मी, चिरून घेतलाय। नंतर हे आपल्याला बेसनच्या पिठामध्ये वाटायचं आहे। काजू आणि बदामाची भरड घेतली आहे मी, तुम्ही अख्खेही घालू शकता करंजामध्ये। छोटे टीस्पून 4 मी तीळ घेतलेत, हेही आपल्याला भाजून घालायचे आहेत। 2 टीस्पून मी चारोळी घेतली, ही थोडी भाजायची आपल्याला। 1 चमचा खसखस घेतली आहे, भाजून घालायची ही सुद्धा। वेलची आणि सुंठ जायफळ याची पूड आहे। आणि हा 1 वाटी रवा घेतलाय, तोही आपल्याला थोडासा भाजायचा आहे। बेसन आपण भाजणार नाहीत, कारण मी चण्याची डाळ भाजलेली आहे। आता हे आपण करंजा डीप फ्राय करणार, त्याच्यामध्ये बेसन नाही भाजलं तरी चालेल, फक्त या बेसनमध्ये मी गूळ वाटून दाखवणार आहे। जरासा रवा भाजून घेतोय, जरासाच भाजायचा आहे, कारण आपण करंजा डीप फ्राय करणार, त्याच्यात तो भाजला जाईल। नुसत्या रव्याच्याही करंजा करतात, पण आम्ही मालवणी साईडला बेसनच्या पिठाच्या करंजा करतात। दिवाळी असो की गणपती असो, त्या करंजा आमच्याकडे असतातच असतात। जरासा भाजून झालेला आहे। सुकं खोबरं आपण भाजतोय, थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे, जास्त नाही। तुम्हाला सुकं खोबरं हे आपल्या घरी असेल तर किसून नाही घालायचं असेल तर तुम्ही रेडीमेड मिळतं डेसिकेटेड कोकोनट, तेही घालू शकता। चारोळी पण थोडीशी भाजून घेते। पांढरे तीळ घालत आहे, तीळ आपण परतून घेतोय। तुम्ही सफेद तीळ नाही घातले तर काळे तीळ मिळतात बाजारात, तेही घालू शकता। 1 चमचा खसखस आहे, तेही आपण वरवर अशी परतून घेतोय। खसखस भाजली की ती जास्त तडतड तडतड करते, मंद आचेवर मी भाजते। थोडंसं गूळ घ्यायचं आहे आपल्याला, अर्ध गूळ अर्ध बेसन करून असं आहे आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे आता आपल्याला वाटायचं आहे। गूळ चांगलं बेसनमध्ये वाटून गेलेलं आहे बघा। बेसनमध्ये असं गूळ वाटलं की कळणारही नाही की ह्याच्यात गुळाचा खडा आहे, गूळ वाटलेला आहे। डाळीत आपण गूळ वाटल्यामुळे डाळीच्या पिठाची हे वाढलेली आहे क्वांटिटी। आता आपण याच्यामध्ये रवा घालतोय, रव्यानंतर आपण सुकं खोबरं घालणार आहोत जे भाजलेलं। सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला, खसखस, चारोळी, काजू आणि बदामाची पावडर आणि शेवटला वेलची पावडर, वेलची, सुंठ आणि जायफळ वाटून घेतलेली। आता हे चांगलं मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। छान असा सुगंध सुटलेला आहे। तुम्हाला जास्त गोड हवा असेल आणि गूळ तुम्हाला आता वाटायला नाही जमलं तर तुम्ही याच्यात साखरही ॲड करू शकता, जास्त गोड हवा असेल तर। पण माझ्या प्रमाणाप्रमाणे हे गोड बरोबर झालेले आहे। करंज्या करायच्या आधी तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला किती गोड हवा आहे ते। पिठामध्ये गूळ वाटल्यामुळे गूळ दिसत नाही आणि गुळाचे खडे आपल्याला मोडावेही लागत नाही। असं हे मालवणी पद्धतीचं बेसनच्या पिठाचं सारण माझं तयार झालेलं आहे।
प्रथम आपण थोडंसं तेल ह्याला मोहन म्हणून टाकणार आहोत, त्याची आपण आता सुरुवात करूया। प्रथम आपण गॅस पेटवतोय आणि मोहन घालायचं आहे, त्याने जरा मैद्याला क्रिस्पीपणा येतो, खुसखुशीत होतं। मोहन हा शब्द तुम्हाला नवीन नाही आहे, मी पूर्ण एक मोठा चमचा मोहन घेते, 1 किलो पिठाला तेवढं पुरे होतं। हा मैदा मी चाळून घेतलाय, बाजारातून आपण आणलेला असतो तो चाळायचा। पण आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण मैदा घेऊया परातीमध्ये। हा फक्त आपल्याला थंड पाण्यात मळायचा आहे, बाकी याच्यात काय ॲड नाही करायचं आहे, मीठच टाकायचं आहे आपल्याला, जरा कवरला टेस्ट येण्यासाठी मीठ टाकायचं आहे। मोहन आपलं छान तापलं आहे, आता हे मी पिठात ओतते आहे। जे पिठात ओतलं की सारखं असा आवाज येतो आणि बुडबुड्या येतात, परफेक्ट मोहन होतं आपलं हे। थोडंसं निवू द्यायचं आहे, अजून बुडबुड्या येत आहेत, गरम आहे। आपण असं पीठ त्याच्यावर घालूया, छान असं सगळीकडे पिठामध्ये मोहन आपलं कोलसवलेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा गोळा तयार करायचा आहे। आपण नेहमीप्रमाणे पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे, पण थोडंसं एलसर पातळ। पीठ आपलं मस्त असं मळून झालेलं आहे। तुम्हाला हवं असेल तर त्याला तेल लावा, नाही लावलं तरी चालेल, कारण करंजी आपली डीप फ्राय असते, तेलाचा वापर आपण थोडा कमीच केलेला बरा। आणि हा मळून झाला छान असा की ह्याला जरा ओल्या फडक्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून आता थंडीच्या दिवसात पीठ कसं सुकत जातं। गोळा झालेला आहे, आता ह्याच्यावर आपण कपडा ठेवूया आणि मी लागेल तेवढा थोडा थोडा असा गोळा घेणार आहे, बाकीच्या पिठावर मी कपडा ठेवणार आहे। असा कपडा ठेवायचा आणि आपल्याला हवं असेल एवढे गोळे घ्यायचे, ज्याचे आपण छोटे गोळे करणार आणि करंज्या करायला लागली सुरुवात करणार। लाटून आणि भरून कापून होईपर्यंत आपण इथे तेल टाकूया, कारण आपण लागलीच करंज्या तळणार आहोत। नाही तळल्या तर त्या सुकल्या जातात, मैदा हा लगेच सुकतो आणि ताट मारून कुठेतरी किनारीला फुटली जाते। तोपर्यंत इथे माझ्या 5-6 करंज्या लाटून चिरून कापून होतील। छोटे छोटे आपण गोळे करतोय, मैद्याचे एकदम छोटे गोळे करायचे, कारण पारी आपल्याला पातळ लाटायची आहे, मैद्याची जाड लाटू नये, कारण मैदा हा किती लाटला आणि किती ताणला तरी तो ताणत जातो। 7-8 गोळे करून घेते मी। आता त्या चवड्यावर चांगला गोळा असा मळायचा आहे, जेणेकरून तो प्लेन झाला पाहिजे। पीठ आपण छान मळलंच आहे, तरीसुद्धा मैदा म्हटला की तो सुकत जातो, म्हणून प्रत्येक वेळेला हा गोळा असा मळून प्लेन करून घ्यायचा आहे। आता हा पिठात घालून आपण लाटून घ्यायचा आहे। मी माझ्या ओट्यावरच लाटते, तुम्हाला हवं असेल तर पोलपाट वापरू शकता, जास्त करंज्या असल्यावर आपल्याला पोलपाट लागतोच। मी थोडी अशी लांबट लाटणार आहे, जेणेकरून करंजी आपली जास्त मोठी नको। मैदा मी कमीच वापरते लावायला, कारण तेलामध्ये तो पडतो आणि मग करपला जातो तो तेलामध्ये। जसं तुम्हाला जमेल तसं, मी कमीच मैद्याचा वापर करते। अशी थोडी लांबट आकाराची मी लाटली आहे, अशी उचलून बघायची आणि मगच आपल्याला ती भरायची, व्यवस्थित अशी ठेवून घ्यायचे। असा हात ठेवून आपल्याला हे सारण भरायचं आहे वन साईड, चमच्याच्या साहाय्याने असं दाबायचं आहे सारण। आणि जे आपले कण असतात रव्याचे किंवा आपण चारोळी काही टाकलेलं असेल खोबरं वगैरे, ते येऊन कडेला मग करंजी फुटली जाते, म्हणून सारण कधी पण मधोमध नाही भरायचं, एका बाजूला भरायचं, रव्यासारखं पसरत नाही सगळीकडे। वन साईड मी सारण घातलं नाही आहे इथे वरच्या साईडला, इथे मी आता कापसाच्या साहाय्याने थोडंसं पाणी लावते, दुधाचाही वापर करतात। आणि ही बाजू मी अशी वर करून घट्ट अशी कडा दाबून घेते। कडा व्यवस्थित दाबल्या पाहिजेत, मगाशीच मी सांगितलं आहे तेलामध्ये करंजी आपली फुटली नाही पाहिजे, तेलाचा इद्वास होतो त्याने। चिरण्याच्या साहाय्याने कापून घ्यायचे। करंजी छान भरलेली असते ही, पाहू शकता तुम्ही, कडेने कुठेही मी ओपन अशी झाली नाही आहे, कशी तिला हाताळते आहे मी पहा। मी सांगितलं ना मैदा नंतर असा सुकतो आणि ही जी घडी आहे मग ती खुलली जाते, म्हणून करंजी कधीही तेलात सोडायच्या आधी चेक करायची। आणि लागलीच तळल्या तर आपले फुटायची शक्यता नाही आणि पाहायची पण शक्यता नाही। 4 अशा करंज्या माझ्या भरून झाल्यात, आता मी ह्या लागलीच तळून घेते। गॅस मी मंद केलेला आहे, आपण लाटायच्या आधी तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये सोडल्यावर छान असा सर आवाज येतोय, त्याने समजून जायचं आपलं तेल छान तापलंय। कोवळी असते वेळीच करंजी परतायची आहे। तेल आपलं मस्तच तापलेलं आहे, मी गॅस एकदम बारीक केलेला आहे।
दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि छान अशा आपल्याला बदामी सोनेरी रंगावर भाजायचे आहेत। तेलात गेल्यावर मैदा कसा फुगला आहे, करंजींना चांगले असे बबल्स आले आहेत बघा। मस्त असा गोल्डन आणि बदामी कलर आलेला आहे। आता ह्या आपण काढून घेऊया। तेल असं नितळून घ्यायचं आहे। झाऱ्यामध्ये 2-2 करंज्या राहत आहेत, तुमच्या जेवढ्या राहतील तेवढ्या, एक राहिली तर एक, पण तेल असं नितळून घ्यायचं आहे। मी गॅस मंदच ठेवली आहे ना, पाहू शकता तुम्ही, मस्त क्रिस्पी दिसत आहेत। सुगंध तर आलाच आहे, आतल्या सारणाचाही सुगंध येतोय, कारण ते सारण शिजलं जातं जसं आपण तेलात करंजी तळतो। छान अशा बदामी कलर गोल्डनच्या झालेल्या आहेत आणि बघू शकता कसे फुगे आले आहेत आणि झालंय ते खुसखुशीत, आवाज येतोय। मोहन घातल्यामुळे खुसखुशीत झालेत बघा। मी सांगितलं होतं बेसन आपण भाजायचं नाही, आता या बेसनाचा छान सुगंध सुटलाय, तुम्ही कराल तेव्हा कळेलच तुम्हाला, म्हणून आपण बेसन भाजलं नाही, कारण ही करंजी मंद आचेवर तळल्याने ते बेसन भाजलं जातं आतलं। अशा ह्या माझ्या खुसखुशीत आणि मस्त भरीव करंज्या चण्याच्या पिठाच्या खास मालवणी पद्धतीत तयार झालेल्या आहेत। तुम्ही या दिवाळीला नक्की करून पहा आणि मला कळवा कमेंटमध्ये कशा झाल्या बेसनच्या पिठाच्या करंज्या। आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा। नमस्कार, मी स्नेहा घेऊन येले आज तुमच्यासाठी खास मालवणी पद्धतीचे पारंपरिक रेसिपीचे असे लाल चण्याचे बेसनचे करंजे। पण त्याचबरोबर मी आज दाखवते माझी सासूबाई म्हणजे माझी आई, ही असा माझी सासूबाई म्हणजे माझी आई, ती आज तुमका दाखवतली जसे तिने त्या पद्धतीत केलेले त्या वेळेचे करंजे। तू कसे करंजे करायचं? साधी करंजे करायचे, आधी त्याने भाजायचे आणि नंतर भरडायचे, ते पाकडून घ्यायचे, नंतर मग एक पीठ सारण करायचं। त्याच्या आधी जात्यावर करत होती, पण गावी कसं जाता आता हाय मुंबईत आलूक नाही येत ना आमका, म्हणून हाय ती मिक्सरवर करूक लागली आणि मिक्सरवर बी छान होतं। तसे ते मिक्सरवरचे आता ती तुमका करून दाखवतली। ह्यो मी लाल चणो घेतलाय, अर्धा किलो चणो हा। ह्यो लाल चणो तुमका बाजारात खयो गावतलो दुकानात। हे चणे भाजूक मी आता गॅस पेटवतोय आणि त्याच्यावर कढई ठेवलंय। त्या कढईत मी आता हे फुलून छान चणे भाजतले। आता कढई तापली असं आपली, आता मी हे चणे घालतोय। हे चणे आता आपण सारखे असे ढवळत राहावं गोये आणि छान असे फुलून भाजून घेऊ गोये। हे फुलून भाजून घेतले नाही तर याची साला नाही निघतली। पहिलो मी गॅस मोठो केलं होतं, आता मी गॅस बारीक करतलंय आणि बारीक गॅसवर हे छान फुलून भाजूचे आहेत। पण आपल्याक हे सारखे ढवळूचे लागतले, नाही तर एका बाजूनच हे चणे करपून जातले। थोडे थोडे लाल झाले आहेत बघा। आणि काय काय चणो फुटलो पण मध्ये मध्ये भुतूर, हो बघा असं फुटलो त्याचं चणो तयार झालो आता हे आपण गॅस घालून थोडेसे थंड होऊ द्यायचे। आता हे अर्धा किलो चणे माका सासूनच सांगितलेले आहे की कसे भाजायचे, ते मी भाजून दिले। आता ती आमका भरडून कसे दाखवायचे ते दाखवतली। तर कसे भरडतलं, मिक्सर मध्ये थोडे थोडे घेतले की एकाच मिक्सर मध्ये घेतले या भांड्यात सगळे आणि मिक्सर मध्ये वाटणार आहे आणि ते वाटून झाले का ते चाळणार। आता हे सगळे भुतूर घालू की वायच घालू? नको, सगळे तुमच्याकडे मोठा भांडा असताना आता मोठ्या भांड्यात सगळे येतले। मी अर्धा किलो चणे घेतलंय। मिक्सरला किती लावायचे असतात? मिक्सर कशाला लावायचे असते? दाता नाही आहे इथे, त्याची साला काढणार, साला निघूसाठी पीठ कर, म्हणजे ती भरपूर लांब असतली ती प्रोसेस, पण तेवढी चवही छान लागतली त्याची। अलग करतले आणि वाटतले। तुम्ही कधी मिक्सरचा भांडा लावत असता तर वायस थांबवायचा, जसा माझ्या आईने आता केल्या। आणि ह्या बघा कसा पीठ होता। आता ह्याची जी साला दिसतात आपल्याला ती आता पाकडून काढतली। एकटाच भरले काय ते बरेच सगळे ना वाईट घातलं तर पीठ होतं, खालच्या चण्याचं पीठ होतं म्हणून तिने वरचे चणे अक्केच राहतं आणि खालच्या चण्याचं पीठ होतं म्हणून ती आता एकदाच ग्राइंड केला आणि आपल्या मिक्सरची पण वाट लागत नाही। अशाने चाळून घ्यायचे आपण
आपली पिठाची चाळण असताना त्या चाळणीची आता चाळत राहतली आणि चाळून त्या खाली जो भुगा असता तो पडतलो तो पीठ तर आपण ती पीठ पाकडतली नंतर अशी तिने आता ही काढून ठेवल्या ना अशी जार भडत त्यात साला पण बुतुरत पण ती पाकडतली त्याचा पाकड तर लागता गावी सूप असता आपल्याकडे आता इथे सूप नाही आहे म्हणून ताटात घेऊन पाकडते. अशी पाकडूची पद्धत असतात ती आमचा काय जमत नाही नवीन पिढीला पण जुनी माणसं बरोबर पाकडतात. आम्ही पाकडू गेलो तर भुतूर त्याच्या चणे जातले अख्खे. आता पाकडून घ्यायचं ही तू काय नाही ही साल आहे सगळी ही करला टाकून देतं ढोरांच्या बादलीत घालतात. आपण जे गाई म्हशी असतात गावी त्यांना या खाना म्हणून घालतात कारण ह्याच्यातच जास्त सत्व असतात. सूप असतं ते बेगीन झाला आता ती सांगता आपल्यात की सूप असता तर बेगीन झाला असता कारण तिने त्याच्या आधी सुपामध्येच केलेला. या तिने असा कित्या केला ना कारण हे आपण डायरेक्ट चणेही भरडू शकलो असतो पीठ काढलं असतो पण पीठ काढल्याने काय होता पीठ आपला काळा होतला आणि ते करंजे मग व्यवस्थित नाही लागतले कडू पण लागतले थोडे आडू पूर्ण साला खाली तर ही डाळ अशी काढतली तर बरी लागतात ते करंजे. मग हे आता काढते थोडी आता नाही घेऊचे सोडून आता हे करूया एवढा आता एवढेच येतले थोडे येतले हासडून आता जे अख्खे चणे राहले ती परत भरडतली एकदाच फिरवतली मिक्सरचा भांडा. या पीठ जा पडला तर काय करतलं ताटा घेतलं एक हळू आता पीठ खाली पडलेला ती आता कसा पाकडतली तर बघा एका घोळण्याची पद्धत म्हणतात. काळी काळी करला ती आता टाकून देतली नाही हा आपला करंजाका लागतला तर पीठ हयच येईल आता तिने चाळून घेतला नव्हता. ही बघा करला टाकून द्यायची. ही आता डाळा काढलेली आहेत ना ती आता मिक्सर मध्ये आपण त्याचा पीठ करून घेतलो म्हणजे आपल्या करंजाका लागतला तर बेसन. असा वाटायचा बारीक झाला वाटला मस्त बारीक झालेला मस्त या बघा सारण. आता ह्याच्यात तुमका गुळ घालूचा तर आता मिक्सर तापलं थोड्या वेळानं आपण हे पीठ जरा वाईट थंड करून घेऊया. चाळून घेतोय पीठ आणि ते तू मग घालणार नाही दुसऱ्या वस्तू हे काय आहे सारण पीठ आता मस्त झालं. या पीठ आता बघा किती मस्त इलेला आता या चाळून घेतलेला सगळा. पहिल्याची लोक याच्यामध्ये गुळ असा हातान मोडून घालायची तर दाखवतली तुमका. या आता अर्धा किलो चणे घेतलेले त्याचा पाकडून वायच गेला असतला तरी पण 200 ग्राम ना गेला असतला आहे. त्या पिठात आता ह्या 400 ग्राम पीठ राहला आपल्याकडे 400 किंवा 350 ग्राम त्यात आता ह्यो गुळ घालतली ती आणि तो गुळ तेव्हा आम्ही लोक काय करतो मिक्सरला वाटतो गायच्या टायमात पण ही जुनी लोक आहेत ना कशी मिक्स करतली ती बघा पिठामध्ये. हे बघ कसा गुळ घालायचा आणि मळायचा. एवढा गुळ लागतलाच ना हे का लागतो एवढ्या गुळाने हे गोड व मस्त येतो आपल्या करंजांका. या बेसनच्या करंजाची खूप जुनी पद्धत आहे तुमका माहितीच असतली. त्याच्यात आता आम्ही काय करतो नवीन लोक जरा आणखीन आपल्या मिक्सर मध्ये वाटूया वेळ पण नसता ना आपल्यात म्हणून ती मिक्सर मध्ये वाटून पटापट कधी करतो आणि बाजूक होतो असा होता पण याच्यात जो गोडवा तो आपल्या इथल्या करंजांमध्ये येऊचो नाही मिक्सरच्या. त्यावेळेस मिक्सर नव्हते जात्यावर कसा गुळ दळणार तर ह्या असा हातानेच मोडायचे किसून घ्यायचे किंवा असा कापून गुळ हाताने मोडायचे. ही प्रोसेस भरपूर लांबसर कसा आणि वेळ खाऊ पण एवढा करून आये माका या सारण तयार करून देतली. मग ह्याच्यात काय काय घालूचा आता पुढचा मी तुमका दाखवतले. तो मी 1/2 किलो मैदो घेतलाय तो आता चाळून घेतोय आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कडकडीत मोहन घालतले की त्या तर माझी सासू बोलल्या भुसभुशीत चांगले करंजे जाऊ कोय. ह्या आता पिठावर असा भुतूर घालून गेलतले बघा मोहन चांगला कडकडीत झालेला. तेल जर घातलं होता चांगला मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये आणि ह्याच्या भुतूरमध्ये आता थोडासा मी मीठ टाकतलंय चवीपुरता आपल्या. वायच हाताच्या साह्याने मी पाणी घेत आहे कारण 1/2 किलो मैदो घेतलंय मी आणि या पीठ मी वायच सैलसर मळून घेत आहे. आपल्या चपातीक लागतात तसा नाही जरा सैलसर मळतंय कारण मैदो कसो आता थंडीचे दिवस आहेत ना भुतूर सुकत जाता तो आणि वायच पाणी घालू गया थंड. आता मी तेवढे करतले 1/2 किलोचे. ह्या पीठ काय आपण मुरत ठेवूचा नसता. आता हे लागलीच आपण करंजे करून घेऊया पटकन होतं फक्त आपली वेळ खाऊ प्रोसेस थयच होती. हे कामतात पिसारण
हे बघा काय गटली आहे काय बघा. सगळी गटली साप गटली तिने मोडून टाकल्या ना हाती. ती प्रत्येक वेळेस आमका ह्या तयार करून देता, कारण ह्या आमका किचकटा जरा, ह्या आमका काही जमणार नाही बाय. आता गॅस पेटवतोय आणि ह्याच्यामध्ये आता मी रवो घालतलंय. बारकी 1 वाटी रवो घेतलोय आणि ह्यो रवो काही जास्त वेळ भाजूचो नाही, कारण आपण करंजेत तळतलो त्यात ह्यो चांगलं भाजूनच निघतलो. तरी पण वायच हुलपूक होयो अशी आमची आई सांगता. ती अशी उभी राहता आमका करून तेवढी दाखवतली, ह्या असा घाला तसा घाला. आता ह्यो 2 मिनटं करता मी चांगलं भाजून घेतलंय. आता ह्यो रवो आपलं थोडंसं झालेलो आता ह्यो मी त्या सारणात घालतोय. तुमका जर सारण थोडा वला व्हाया असा तर तुम्ही याच्यात तूप पण घालू शकतास. वायच असा गरम करू गोया जोपर्यंत त्याचा सुगंध नाही येत. इलो सुगंध जास्त लाल नाही करायचा. आता मी 2 चमचे तीळ घेतलंय, ते पण भुतूर घालतोय. तीळ थोडे उडूक लागले की आपण लगेच त्या सारणात घालूचे. तडतड तडतड उडतात तीळ उडाक लागले झाले भाजून मी गॅस बंद करतोय. आता ही 2 चमचे वेलची पावडर घेतले ती भुतूर घालते, त्याने आपला सुगंध बरो येता. ती वाय साखरेत वाटलंय मी. ही टिप्स पण माका सासूनच दिलेली आहे. आणि ह्या चांगला आता मिक्स करून घेऊया. ह्याचे आपल्या गणपतीक सुद्धा करंजे करतात. सारण आपला तयार. ह्या पीठ बघा माझा मळून झालेला, हातात डसणार नाही. आता ह्याचे मी बारीक एकदम लिंबा एवढे गोळे घेतले. असे गोळे करून घेते आधी. आणि थकडे मी गॅसवर तेल पण तापत ठेवलंय, कारण करंजे आपले लाटून भरून होईपर्यंत थंय आपला तेल तापतला. आता एक एक गोळो मी घेतोय, वायस मैद्यात बुडवतोय असो. आणि ह्याचे आपण आता पुरी एवढे लाटूचे आहेत आपल्याक, पण जास्तीत जास्त पातळ लाटूचे, ज्याने आपले करंजे कुरकुरीत लागतले. मैदो ताणतो तेवढं ताणत जातलो. मी जास्त करून याचे उभे लाटतोय अंड्याच्या आकाराचे, की त्या तर सारण भरूक आणि नंतर चिरण्याक जास्त पीठ बाहेर येणार नाही. बेसनाच्या करंजीचा कसा भरपूर असता सारण, करंजी तोंडात घातल्या घातल्या सारण लागूक वया. कडे कसा पाणी लावून घ्यायचा, म्हणजे मडतेवेळी त्रास नको हो म्हणून त्याच्यात मावा तितकाच घ्यायचा आणि अंगठ्यानं असं दाब द्यायचो. खात्री करू का आपण परत उचलून बघायची व्यवस्थित दाबली आहे की नाही. चिरण्यान चिरून घ्यायचे आपण हे करंजे. तुमका चिरण्यान जर नाही चिरूचे असतील तर तुम्ही आता काट्याच्या साह्यान पण डिझाईन काढतात, तशी डिझाईन पण काढू शकतास. मी असे 5-6 भरून घेतलंय. आता मी हे तेलात एक एक सोडतलंय आणि माझी आई ते तळू केली आहे, माका मदत करू केली आहे. हळूच मी असे तेलात सोडतंय. तेलात सोडल्या सोडल्या बघा ती करंजी आपसूक कशी फुगली. सगळे आपले पलटी मारून घेतल्यानंतर आता आपण लाल तांबूस रंगापर्यंत त्यांका भाजून शेकून घेऊ पोयत. तांबूस रंगाचे चांगले झालेले आहेत शेकून. मी तोपर्यंत आकडे लाटतेली भरतय, तोपर्यंत तिथकडे शेकता करंजे. करंज्यांका एका माणसाचा काम नाही ता, एका माणसाच लागतं. जास्तीचे करूचे तर होईच माणसा. चतुर्थी म्हणा नको की हरताळका म्हणा नको की भजन म्हणा नको, पुढे करतात ताटता काय आपल्या या चण्याच्या पिठाच्या करंज्याचा. आणि हीच करंजीची रेसिपी आज आपण बघितलो परब किचनमध्ये. थोडं वेळ लागलो पण होता टेस्टी. वेळ लागलो तरी हरकत नाही, पण अशी टेस्टी करंजी तुमका करून बघू होईना तर परब किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू अजिबात विसरू नको.